नमस्कार, मी श्री किशोर अरविंद वालावलकर, सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग। मी आज या ऑनलाईन काव्यसंमेलनामध्ये माझी एक कविता सादर करतोय। माझी कविता ही मालवणी आहे। कवितेचं शीर्षक आहे म्हातारी गेली थैसून। म्हातारी गेली थैसून घराक लागला टाळा। म्हातारी गेली थैसून घराक लागला टाळा। सुकान गेली झाडापेडा, दारात नाही लागला आळा। बावडेच्या कडणीचो कापो फणस रोड झालो। बावडेच्या कडणीचो कापो फणस रोड झालो। चिव्याच्या बेटियेकडचो बिटको आंबो वान झालो। दारातलो लाल चापोय, दारातलो लाल चापोय अबोल झालो। दारा पडिये दिवसा ढवळ्या, फिराक लागलीत वट वागळा। आणि म्हातारी गेली थैसून घराक लागला टाळा। म्हातारी गेली थैसून शेजारपाळ थांबलो, उकड्याचो रती पाटलो। आमसुला भाजलेल्या काजींचो वास हवेतच इरलो। अंगारो धुपारो, अंगारो धुपारो भक्तिनीचो अवतार सपलो। वाडीत कोण बाळच झाला, कोणाक दुखला खुपला। वाडीत कोण बाळच झाला, कोणाक दुखला खुपला। म्हातारेचो बटयोय आता इतिहास जमा झालो। तिन्ही सांजेक दारात खेळत पोराटारा। अन आयाबायांच्या गजालेईना सुना झाला खळा। म्हातारी गेली थैसून घराक लागला टाळा। आता चाकरमानी मे महिन्यात नाही तर चतुर्थीक येतात। आता चाकरमानी मे महिन्यात नाही तर चतुर्थीक येतात। दारातलो पातेरो चाळयतात, पडके भीती सावरतात। माकडांनी फोडलेल्या इटियेचे तुकडे जमा करतात। झाडापेडा इकूची भाषा करतात। म्हातारेन निगुतेन जपलेले हरवत चालले हत खुना। आणि आता त्यांच्या डोळ्यात साठा आठवणींचा तळा। म्हातारी गेली थैसून घराक लागला टाळा। सुकान गेली झाडापेडा, आणि दारात नाही लागला आळा। धन्यवाद।